Hello students, today we have to get idea about very interesting terminology having a lot of importance in the plant physiology. As we know that we have been learning unit second plant water relations. Now from this we have to get idea about difference between diffusion pressure deficit and water potential. The difference between the diffusion pressure of any solution difference between the diffusion pressure of any solution and its pure solvent. Try to understand this first sentence very clearly, and it would be very easy to understand about diffusion pressure deficit. Friends, there is a difference between the diffusion pressure. डिफ्युजनच्या प्रेशरमध्ये डिफरन्स आहे कुठल्या ह्याच्यामध्ये ऑफ एनी सोल्युशन अँड इट्स प्युअर सॉल्वंट. पहिल्यांदा एक्झाम्पल सांगतो. आय विल टेल यू द एक्झाम्पल. वॉटर इज देअर, दॅट इज अ प्युअर सॉल्वंट, अँड इफ यू विल ॲड इन टू दॅट वन शुगर देन इट बिकम्स द सोल्युशन. एम आर राईट. मग समजा आपण एका सेमीपरमेबल मेम्ब्रेनच्या बाजूला प्युअर वॉटर घेतले आणि दुसऱ्या बाजूला त्या पाण्यामध्ये साखर मिक्स करून ते सोल्युशन घेतलेलं आहे. एका बाजूला प्युअर सॉल्वंट आहे आणि एका बाजूला सोल्युशन आहे. अशा वेळेला काय होईल, त्या दोन्हीच्या मध्ये डिफ्युजन प्रेशरचा जो डिफरन्स आहे दॅट इज नथिंग बट डिफ्युजन प्रेशर डेफिसिट्स. लक्षात येतं आहे का बघा. द डिफरन्स बिटवीन द डिफ्युजन प्रेशर ऑफ एनी सोल्युशन and its pure solvent in the atmosphere is known as a DPD. Is it clear to you? पुन्हा एकदा सांगतोय. सेमी परमेबल मेम्ब्रेन आहे मध्ये, एका बाजूला प्युअर सॉल्वंट आहे आणि दुसऱ्या बाजूला सोल्युशन आहे. एका बाजूला पाणी आहे आणि दुसऱ्या बाजूला साखरेचं पाणी आहे. तर साखरेच्या पाण्याचं डिफ्युजन प्रेशर आणि प्युअर वॉटरचं डिफ्युजन प्रेशर या दोन्हीमध्ये डिफरन्स आहे. अँड दॅट डिफरन्स इज नथिंग बट द डिफ्युजन प्रेशर डेफिसियंट. शॉर्ट फॉर्म त्याचा DPD आहे. सिन्स DPD ऑफ एनी सेल इज द मेजर ऑफ ए वॉटर ॲब्सॉर्बिंग कपॅसिटी. DPD वरून त्या सेलची वॉटर ॲब्सॉर्बिंग कपॅसिटी ठरते. DPD gives us idea about the water absorbing capacity of the cell. Water absorbing capacity of the cell. It is also known as water absorbing capacity ला आणखीन काय म्हटलंय, suction pressure. Isn't it? It is known as a suction pressure. DPD ला काय नाव आहेत बघा. हॅज बीन कॉल्ड एज ए प्रेशर डेफिसिट, टर्गर डेफिसिट, नेट ऑस्मोटिक पोटेन्शियल, सक्शन फोर्स, सक्शन टेन्शन. isn't it? DPD is denoted as, means diffusion pressure deficit is denoted as a DPD. Already I have told to you. DPD is measured in atmosphere. DPD is measured in atmosphere. The direction of water movement from the lower DPD to higher DPD. Lower DPD to higher DPD. Direction of movement of water movement is from lower DPD to higher DPD. Definitely you have to keep in mind. पुन्हा पुढे DPDचा फॉर्म्युला दिलेला आहे. DPD is equal to osmotic pressure minus turgor pressure. DPD is equal to osmotic pressure minus
turgor pressure. Once again I am going to repeat to you the same thing here. What is diffusion pressure deficit? The difference between the diffusion pressure of any solution and its pure solvent in atmosphere is called as a DPD. डिफरन्स आहे बिटवीन कशाच्या? डिफ्युजन प्रेशरच्या. कोणाच्या? एक आहे सोल्युशन आणि दुसरा आहे प्युअर सॉल्वंट. आणि तो जो डिफरन्स आहे दॅट इज नथिंग बट डिफ्युजन प्रेशर डेफिसिट. डिफ्युजन प्रेशर ऑफ एनी सॉल्वंट अँड इट्स प्युअर सॉल्वंट. सॉल्वंट त्याचंच पाहिजे, इजंट इट? Now, what is water potential? What is water potential? Water potential is a chemical potential of the water. Water potential ला काय म्हणले? Chemical potential of water. It is equivalent to DPD. कशाच्या बरोबर आहे? DPD विथ निगेटिव्ह साईन. पण साईन कसं आहे वॉटर पोटेन्शियलला? निगेटिव्ह आहे. इक्विलंट कशाचे वॉटर पोटेन्शियल? डिफ्युजन प्रेशर डेफिसिट्स. इट इज द डिफरन्स बिटवीन फ्री एनर्जी ऑफ वॉटर मॉलिक्यूल इन प्युअर वॉटर अँड इन सोल्युशन. वॉटर पोटेन्शियल म्हणजे काय? द डिफरन्स बिटवीन फ्री एनर्जी ऑफ वॉटर मॉलिक्यूल. कोणाचे? तर वॉटर मॉलिक्यूलच्या फ्री एनर्जीचा डिफरन्स. कुठल्या मॉलिक्यूलच्या फ्री एनर्जीचा डिफरन्स? तर प्युअर वॉटर आणि सोल्युशन. आणि त्याचा डिफरन्स आहे बिटवीन फ्री एनर्जी ऑफ वॉटर मॉलिक्यूल ऑफ प्युअर वॉटर अँड सोल्युशन. त्याला काय म्हणलं आहे? वॉटर पोटेन्शियल. वॉटर पोटेन्शियल इज डिनोटेड बाय ग्रीक लेटर साय. मी इथं काढून दाखवत आहे साय. वॉटर पोटेन्शियल इज डिनोटेड बाय ग्रीक लेटर साय. इट इज मेजर्ड इन प्रेशर युनिट बार्स. वॉटर पोटेन्शियल कशात मोजलं जातं? प्रेशर युनिट्स अँड बार्स. फॉर युअर काइंड इन्फॉर्मेशन. द डायरेक्शन ऑफ movement of water is from higher water potential to lower water potential. लोअर वॉटर पोटेन्शियल टू हायर वॉटर पोटेन्शियल. याचा अर्थ काय? प्युअर वॉटरचं वॉटर पोटेन्शियल कसं आहे? डेफिनेटली हायर आहे प्युअर वॉटर. त्याच्यात जसजसं आपण सोल्यूट ॲड करत जातो तसं त्याचं वॉटर पोटेन्शियल कमी कमी होत जातं. मग सेमी परमेएबल मेम्ब्रेन आहे ती जर आपण सेपरेट केली, प्युअर वॉटर म्हणजे सॉल्वंट आणि त्याचं सोल्युशन दुसऱ्या बाजूला, तर पाणी कुठून कुठं जाईल? तर डेफिनेटली हायर वॉटर पोटेन्शियल. हायर वॉटर पोटेन्शियल कोणाचं आहे? सॉल्वंटचा आहे. कशाचा आहे? प्युअर पाण्याचा आहे. म्हणून प्युअर पाणी किंवा सॉल्वंटकडून पाणीच्या मॉलिक्यूलची मुवमेंट ही हायरकडे निघून जाईल. ते का लक्षात? सो मुवमेंट फ्रॉम हायर वॉटर पोटेन्शियल टू लोअर वॉटर पोटेन्शियलकडे जाईल. कुठं जाईल? लोअर वॉटर पोटेन्शियल. त्याचं लोअर वॉटर पोटेन्शियल काय? तर सोल्यूट्स अर्ध्या. त्याची फ्री एनर्जी मॉलिक्यूलची कशी आहे? कमी आहे. लक्षात येतं का? तो डिफरन्स आहे. द साय इज इक्वल टू, इथं आपण चिन्ह काढतो, साय इज इक्वल टू साय इथं एम मेट्रिक प्रेशर प्लस साय यस दॅट इज सोल्यूट प्रेशर, म्हणजे त्याला पुन्हा काय म्हणलं आहे? ऑस्मोटिक प्रेशर प्लस साय P is there, water potential, isn't it? So you have to keep in mind water potential is a combination of metric potential and solute potential plus pressure. So P is there, isn't it? You have to keep in mind, my friends, what the things are going to happen in case of this our
वॉटर पोटेन्शियल. सो डेफिनेटली वॉटर पोटेन्शियल डिफरन्स जो आहे तो आणि DPD कसा आहे, एकच आहे. तो कसा आहे, दोन्ही पण एकच आहे. अँड दीज थिंग्स ॲक्च्युली गोइंग टू अंडरस्टँड अबाउट द वॉटर पोटेन्शियल. म्हणजे प्युअर सॉल्वंट असेल तर त्याचं वॉटर पोटेन्शियल हे कसं आहे, हाय आहे. आणि जर सोल्युशन घेतलं त्याच सॉल्वंटचं तर त्याचं कसं आहे, लो वॉटर पोटेन्शियल आहे. मुवमेंट कुणीकडून होणार आहे, हाय टू लो. हाय टू लो. हाय कोणाचं आहे, प्युअर वॉटरचं. लो कोणाचं आहे, सोल्युशनचं. सो डेफिनेटली मुवमेंट ऑफ वॉटर फ्रॉम हायर वॉटर पोटेन्शियल टू लोअर वॉटर पोटेन्शियल. Now again, plasmolysis and deplasmolysis. These two terminology we have to learn, which we have learned in the last lecture also. When a plant cell placed in a hypertonic solution, when a plant cell is placed in a hypertonic solution, कशामध्ये टाकतो, हायपरटोनिकमध्ये, द प्रोसेस ऑफ एक्झॉस्मॉसिस स्टार्ट्स. प्रोसेस ऑफ एक्झॉस्मॉसिस मीन्स वॉटर डिफ्युजर्स आउटसाइड द सेल, म्हणून त्याला म्हटलं एक्झॉस्मॉसिस. वेअर द वॉटर फ्रॉम द सेल सॅप स्टार्ट्स डिफ्युजिंग इन टू द सोल्युशन ऑफ एक्सटर्नल मीडियम थ्रू द प्लाझ्मा मेम्ब्रेन. अंडरलाईन द सेंटेन्स. पुन्हा वाचलं तर आपल्या असं लक्षात येते, वेअर द प्लांट सेल हॅज बीन पुट, प्लांट सेल हॅज बीन प्लेस्ड ऑर पुट इन टू ए हायपरटोनिक सोल्युशन. आणि त्या हायपरटोनिक सोल्युशनमध्ये ठेवल्यामुळं काय होतं आहे, स्टार्ट्स एक्झॉस्मॉसिस. म्हणजे काय होतं आहे, द वॉटर फ्रॉम द सेल सॅप स्टार्ट्स डिफ्युजिंग इन टू द सोल्युशन. वॉटर डिफ्युजेस आउटसाइड द प्लांट सेल through the plasma membrane, and that is nothing but the definitely plasmolysis. याला काय म्हटलंय, इट रिड्युसेस द टेन्शन ऑफ द सेल. इथे काय होतं आहे, पाणी बाहेर आल्यामुळं टेन्शन ऑफ द सेल वॉल. बिकॉज ऑफ डिफ्युजन ऑफ वॉटर आउटसाइड द सेल देर इज ए रिडक्शन इन द टेन्शन ऑफ ए सेल वॉल अँड रिझल्ट्स इन द कॉन्ट्रॅक्शन. त्याच्यामुळं कॉन्ट्रॅक्शन होतं आहे, फ्लॅसिड होता है, एंड प्रोटोप्लाज्म ऑफ द प्रोटोप्लाज्म ड्यू टू कंटिन्यूस लॉस ऑफ वाटर. प्रोटोप्लाज्म का होता है, कॉन्ट्रैक्शन होता है ड्यू टू कंटिन्यूस लॉस ऑफ वाटर. नाउ द प्रोटोप्लाज्म स्टार्ट्स सेपरेटिंग फ्रॉम द सेल वॉल. फॉर युअर काइंड इन्फॉर्मेशन, इथं काढून दाखवतं आहे, सेल वॉल आहे, त्याच्या आत प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे. प्लाझ्मा मेम्ब्रेन आणि आतला सगळा भाग, सायटोप्लाझम, न्यूक्लियोप्लाझम, न्यूक्लियर मेम्ब्रेन, हा मिळून काय तयार होतो, प्रोटोप्लाझम. नाउ द प्रोटोप्लाझम स्टार्ट सेपरेटिंग फ्रॉम द सेल वॉल. सेल वॉलपासून तो वेगळा व्हायला सुरुवात होतं. म्हणजे कोण कोण वेगळं होतं, प्लाझ्मा मेम्ब्रेन, सायटोप्लाझम, व्हॅक्युअल, हे सगळं एक त्या सेल वॉलपासून सेपरेट व्हायला सुरुवात होते. And after some time, complete protoplasm of the cell becomes a round in shape due to contraction. संपूर्ण त्या ह्याच्यातनं त्या सेलपासून वेगळा होतो प्रोटोप्लाझम, अँड तो कसा होतो, राऊंडेड, एकदम छोटा होतो. लक्षात येत आहे. सो दिस फेनॉमेनॉन प्रोटोप्लाझम इन द सेल इज कॉल्ड ॲज प्लाझ्मोलिसिस, अँड सच सेल्स आर कॉल्ड ॲज ए प्लाझ्मोलायझड सेल. म्हणजे ही सेल, दॅट इज ए प्लाझ्मोलायझड सेल. द स्पेस बिटवीन द सेल वॉल अँड कॉन्ट्रॅक्टेड प्रोटोप्लाझम. आता त्यामधली जी स्पेस आहे, द स्पेस बिटवीन द सेल वॉल अँड कॉन्ट्रॅक्टेड प्रोटोप्लाझम इज फिल्ड विथ एक्सटर्नल सोल्युशन ऑफ द मीडियम. एक्सटर्नल सोल्युशन ऑफ द मीडियम. द इनिशियल स्टेज ऑफ प्लाझ्मोलिसिस where the protoplasm of the cell just starts living. सुरुवातीला काय होतं, प्रोटोप्लाझम थोडासा
सेल वॉलपासून बाजूला निघायला सुरुवात होते आणि त्यालाच म्हणायचं इन्सिपियंट प्लाझ्मोलिसिस. त्याला काय म्हणणार आपण? इन्सिपियंट प्लाझ्मोलिसिस. आता डिप्लाझ्मोलिसिस परत मीन्स इफ कम्प्लिटली प्लाझ्मोलाइज्ड सेल्स, आपण मगाशी बघितलं तिथं काय झालं आहे? प्लाझ्मोलिसिस झालं. प्लाझ्मोलिसिस काय झालं तर त्यातलं पाणी बाहेर आलं. पाणी बाहेर आल्यामुळं सेल वॉलपासून प्रोटोप्लाझम कॉन्ट्रॅक्शन होऊन सेपरेट झाला. लक्षात येते ना? इथं आता आपण बघतोय डिप्लाझ्मोलिसिस. म्हणजे इफ कम्प्लिटली प्लाझ्मोलाइज्ड सेल्स, कंप्लीट सेल वॉलपासून प्रोटोप्लाझम सेपरेट झालेली सेल तर आपण घेते अगेन प्लेस्ड इन ए वॉटर ऑर हायपोटोनिक सोल्युशन, पाण्यात ठेवा किंवा हायपरटोनिक सोल्युशनमध्ये ठेवा. द प्रोसेस ऑफ एंडॉस्मॉसिस, तिथं प्लाझ्मोलिसिसमध्ये एक्झॉस्मॉसिस, डिप्लाझ्मोलिसिसमध्ये एंडॉस्मॉसिस स्टार्ट्स अँड सेल प्रोटोप्लाझम रिगेन इट्स ओरिजिनल स्टेट ऑफ शेप. त्या सेलला त्याचा ओरिजिनल स्टेटमध्ये ती सेल येते अँड दिस प्रोसेस इज नोन ॲज ए डिप्लाझ्मोलिसिस. दस द प्रोटोप्लाझम अगेन स्टार्ट्स टचिंग द सेल वॉल अँड सेल बिकम्स टर्जिड. पुन्हा प्रोटोप्लाझम सेल वॉलला टच करतो अँड बिकम्स टर्जिड, स्वेल्स, फुगतो, टर्जिड होतो. दिस फेनॉमेनॉन इज जस्ट द रिव्हर्स ऑफ द प्लाझ्मोलिसिस अँड कॉल्ड ॲज ए डिप्लाझ्मोलिसिस. लक्षात येते? ठीक आहे. नेक्स्ट वॉटर पोटेन्शियल कन्सेप्ट आपण मगाशी बघितला. तर वॉटर कन्सेप्टमध्ये इथं द वॉटर इज अ गुड सॉल्वंट. द मोलिक्यूल ऑफ द वॉटर possesses free energy and the difference between the free energy of water molecule in pure and in any other system is called as a water potential. एनी अदर सिस्टीम म्हणजे कुठल्या? द वॉटर इन द सोल्युशन फॉर्म किंवा वॉटर इन द प्लांट सेल ऑर टिश्यू इज डेसिग्नेटेड बाय सिम्बॉल साय. साय असा सिम्बॉल आहे. द वॉटर पोटेन्शियल इज मेजर्ड इन टर्म्स ऑफ प्रेशर, atmosphere or bars. Okay. Now, the movement of water as in osmosis cannot be accurately explained in terms of difference in concentration or any other linear expression, but the spontaneous movement of water from the one region or system to another can be the best expressed in terms of difference in free energy. Free energy of the water between two regions of the system. The water moves from the system having a highest energy towards the system of a lower energy. Usually the free energy of the pure water is greater. फ्री एनर्जी कोणाची जास्त आहे? जी एनर्जी जास्त आहे तो काय करणार आहे? दुसऱ्याला एनर्जी सप्लाय करू शकतो, म्हणजे दुसरीकडे जाते. अदर सोल्युशन प्रिपेअर्ड इन द वॉटर. इफ द टू सिस्टम्स हॅव्हिंग अ डिफरंट वॉटर पोटेन्शियल आर सेपरेटेड बाय प्लाझ्मा मेम्ब्रेन, दोन सिस्टीम आहेत वेगवेगळ्या वॉटर पोटेन्शियलच्या, त्या सेमीपरमेबलला जर वेगळ्या केल्या त्यावेळेला आपल्या असं लक्षात येईल इट इज द मुवमेंट ऑफ वॉटर मॉलिक्यूल ऑलवेज टेक्स प्लेस फ्रॉम द सिस्टीम हॅव्हिंग हायर वॉटर पोटेन्शियल. हायर वॉटर पोटेन्शियल म्हणजे लेस कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन, म्हणजे हायपोटोनिक सोल्युशन, लेस कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन टुवर्ड्स द सिस्टीम ऑफ हॅव्हिंग ए लो वॉटर पोटेन्शियल. लो वॉटर पोटेन्शियल कुठलं? मोर कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा लक्षात ठेवा, पुन्हा मी सांगतो, प्युअर वॉटर तुम्ही घेतलं आहे तर त्याचं वॉटर पोटेन्शियल हाय आहे. कशापेक्षा? जर त्या पाण्यात आपण साखर टाकत राहिलो तर त्याचं वॉटर पोटेन्शियल आपण कसं करत जातो आहे? कमी करत जातो आहे. जितकी साखर आपण ॲड करत जाऊ
तेवढं वॉटर पोटेन्शियल कमी होणार आहे. त्या पाण्यातली जितकी आपण साखर बाहेर काढू तितकं वॉटर पोटेन्शियल त्याचं वाढणार आहे. दॅट यू हॅव टू कीप इन माइंड. द सेम थिंग्स आय हॅव बीन रिटर्न हिअर. नाव my friends, you will get idea here today about separation of a protoplasm from the cell wall. इथं आपण बघतोय टर्जिड सेल प्लेस्ड इन द सोल्युशन. टर्जिड सेल आहे पहिली. ए सेल जी आहे ती टर्जिड काय तर त्याची सेल वॉल आणि प्लाझ्मा मेम्ब्रेन एकमेकाला पूर्णपणे चिकटलेले आहेत. द टर्जिड सेल इज प्लेस्ड इन द सोल्युशन ऑफ ए रिलेटिवली हाय कॉन्सन्ट्रेशन. ते आपण कशात टाकलंय, कशात टाकलेलं आहे. आता ही टर्जिड सेल आहे पूर्णपणे ए सेल, त्याची सेल वॉल आणि प्लाझ्मा मेम्ब्रेन एकमेकाला चिकटलेलं आहे. टर्जिड सेल आपण कशात टाकली, हायपरटोनिक सोल्युशन किंवा हाय कॉन्सन्ट्रेशन सोल्युशनमध्ये टाकली. म्हणजे त्याचं वॉटर पोटेन्शियल कसं असणार आहे, डेफिनेटली हाय कॉन्सन्ट्रेशन. हायपरटोनिक म्हणजे वॉटर पोटेन्शियल त्याचं कमी असणार आहे. आतलं वॉटर पोटेन्शियल जास्त आहे. वॉटर पोटेन्शियल जास्त आहे म्हणजे इकडचं पाणी बाहेर जातं. प्लाझ्मोलिसिस ड्यू टू द लॉस ऑफ इथं लॉस झालेला आहे. हा पूर्ण प्लाझ्मा मेम्ब्रेन सेल वॉलपासून, ही जी सेल वॉल आहे त्याच्यापासून वेगळा झाला. इजंट इट? अँड दॅट इज नथिंग बट द प्लाझ्मोलिसिस. आता हीच प्लाझ्मोलायझ्ड सेल पुन्हा जर आपण रिलेटिवली लो कॉन्सन्ट्रेशन किंवा हायपोटोनिकमध्ये ठेवली तर काय होतं, पुन्हा इट रिगेन्स, पुन्हा त्याला शेप आहे तसा मिळतो. इथं सेल वॉल टर्जिड होत आहे, लक्षात येतं ना तुम्हाला. आणि पुन्हा ही दिस इज ए डीप्लाझ्मोलायझ्ड, दिस इज ए प्लाझ्मोलायझ्ड सेल. Have you understood what I wanted to tell? What is plasmolized? What is deplasmolized? What is endosmosis? What is exosmosis? So you'll have to prepare all these things at your places, my friends. And then only it is possible to you to understand the exact plant physiology. Do experiment which I have in the last lecture told you, that experiment, and experience your experience you have to note in notebook. Your observations you have to note in the notebook. Confirm the things again and again. Okay, with this I have to say thank you very much.